विधि माझा मोबाईल कुठे आहे का? म्हणजे सापडतच नाहीये, अलार्म लावलाय. माझ्या चेहऱ्यावर चिकटलाय का? मगाशी झोपताना बॅगेत ठेवलास तू. येस, मी विसरलो होतो. तू तुझ्या मोबाईलवर लाव ना. हेही झोपताना सांगितलंयस मला. साडेसहाचा लावलाय मी. कामाचा स्ट्रेसच इतका आहे की एकतर झोप लागत नाही आणि मग असलं काहीतरी होत राहत. डोकं गोल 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 फिरत राहत नुसत. जाऊ दे तू झोप, मी पण झोपतो. ओके, गुड नाईट. गुड नाईट. निखिल असा का बघतोय? व्हेरी गुड, जोरात, अगदी आनंदाने. आता हात असायचं करा, जोरात करा. असे हात कोण हलवत? चेअर गर्ल्स. बोलले म्हातारे बोलले. व्हेरी गुड. आता असं करा, वरून जो खाली येणार आहे त्याला नको येऊ नको येऊ नको येऊ म्हणायचं. कळलं का काय करतोय आपण? नको येऊ नको येऊ नको येऊ. कोण येणार आहे वरून खाली? रेड्यावर बसलेला यमदूत. त्याला सांगायचं बाबा रे नको येऊ खाली, इकडे असून खूप काही बाकी आहे. काय बाकी आहे? विनोद. अरे रिलॅक्स व्हा, आयुष्यात खूप विनोद बाकी आहे. म्हणून त्याला सांगायचं येऊ नको जाव. ओके, आजच्या पुरते एवढं बास झालं. आता आनंदी मनाने घरी जा. उद्यापासून आपण लाफ्टर सेशन सुरू करायचं, कळलं? येस, बाय बाय. गुरुजी गुरुजी गेस्ट आहेत माझी. अरे हाय हाय. हा माणूस ना खरंच जादूगार आहे. कुठल्या गोष्टीला कुठलं लॉजिक लावेल काही सांगता येत नाही. अजिबात नाही. ऍक्च्युली ना लाईफ मध्ये एक गोष्ट खूप सरळ आहे. कोणती? लाईफच खूप सरळ आहे. जिथे जिथे वळणं येतात ना ते आपण दिलेली असतात. आता बघा ना, मी सिरियस झालो, तुम्ही दोघे सिरियस झाला, याचा अर्थ काय माहिती आहे? काय? आयुष्य हे आरशासारखं आहे. तुम्ही हसलात आयुष्य हसलं, तुम्ही रडलात आयुष्य रडलं, तुम्ही हात वर केले आयुष्य हात वर करत. हो, पण आरसाही कधी कधी खोटं बोलतो की आपण डावा हात वर केला की तो उजवा हात वर करून दाखवतो. चेहऱ्यावर मेकअप लावला की खरा चेहरा लपतो, नाही का? स्मार्ट गर्ल, सुपर इंटेलिजंट, अमेझिंग. चलो इस बात पे चाय हो जाए. हाँ हाँ, इस बात पे घर की चाय हो जाए. घर का चाह पीन कंटाला नहीं आला तुम्हारा? नहीं नहीं, वहीं नहीं है, आजूबाजूला. बोला बोला. आबा माई शेजारच्या मंदिरात गेले. वाह वाह. हो बोला बोला. मी बाहेरच्या टपरीवाल्याकडनं मागवतो, वॉचमन कडून. हॅलो. बर, आपण बसायचं आहे की वॉक घ्यायचं आहे? खर तर मी वॉक घ्यायला आले होते, पण बसूया. बेटर. आयुष्यात अजून बरंच चालायचं आहे ना आपल्याला.
मी तुला रात्रीपासून हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की मी विधीकडे हेच ठरवून गेलो होतो की तिला तुझ्या आणि निखिल बद्दल सांगावं. तिला सांगावं की निखिलला काव्यापासून दूर ठेव. मग सांगितलंस का तसं? नाही. का? कारण विधीला ते सहन होणार नाही. विधी खूप निर्मळ आहे, सरळ आहे, साधी आहे. अरे वा, ती तशी आहे म्हणून तू वाईट होत नाहीस काव्या. काव्या, तुला निखिलला विसरायला हवं, त्याच्यामधनं बाहेर पडायला हवं. कारण आता ना हे विष माझ्यामध्ये भिनत चाललंय. बाहेर पडून त्याला नाही विसरू शकले तर विश्वास विचारांवर कोणाचं बंधन असतं का? विचार आणि विकार भोगून नाही, त्याग करून घालवायचे असतात काव्या. ती नाहीये इतकी मोठी. हे त्याग बी करणं मला नाही जमत. तुला कसं कळत नाहीये मला निखिल दिसला ना की मला त्रास होतो. आणि मी हा माझं काय? या सगळ्यात माझं काय होतं ह्याची कल्पना आहे तुला? रोज सकाळी उठलो ना की मला माझं प्रतिबिंब दिसत नाही आरशात. हरवलंय ते कुठेतरी, कुठल्या तरी कोपऱ्यात ते एकटं उभं असतं माझ्यापासून वेगळं, माझ्याकडे बघत असतं आणि मला हसत असत. काय तर म्हणे, एक नवरा आपल्या बायकोला तिचं अफेअर विसरायला मदत करतो आणि बायको काव्या तू माझी किंमत शून्य केलीस. शून्य? श्वास? डोंट से दिस प्लीज. तू माझा श्वास आहेस, मी अपूर्ण आहे तुझ्याशिवाय. तू मला काही सोडायला सांगू नकोस. मी तुला माझा हात धरायला सांगतोय काव्या. एकदा माझा हात धर, मी तुला निखिल मधून खेचून बाहेर काढेन. निखिल मधून मला बाहेर खेचून काढायला तो काय पायात रुतलेला काटा नाहीये. विश्वास तो सवय आहे माझी. ठरवून न सुटणाऱ्या सवयी क्षणात सुटतात, क्षणात. फक्त क्षणात निर्णय घ्यायचा असतो. आत्ता या क्षणाला जॉब सोड, सगळं मागे सोडून इथून जाऊ काव्या. कुठेतरी जाऊन सगळं नव्याने सुरू करू, नवं घर घेऊ. जागा बदलल्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते तर सतत लोकांनी घरच नसती का बदलली? आय टोल्ड यू, जस्ट गिव्ह मी सम टाइम. माझी सहनशक्ती संपत चालली काव्या. वेळ कमी आहे, खूप कमी. काव्या, तुझे सगळे मेसेजेस डिलीट करावे लागणार आहे. 100 वर्षे बोल का निघालास? नाही, अजून वेळ आहे थोडा. मला भेटायचं. भेटू ना. कुठे? बाहेर फ्लॅटवर. नको. ओके. मला पिक करशील? कुठून? मी बिल्डिंग खाली उभी. काय झालंय? निखिल, विश्वासला खूप त्रास होतो. आपल्यामुळे? भेटून बोलूया काव्या. विश्वास फार फार जेन्युइन माणूस आहे. मी गेटवर आहे. सी यू. लेट्स पुट अ फुल स्टॉप प्लीज. एक गोष्ट मला आयुष्यात प्रकर्षाने जाणवत. एखादी वस्तू, एखादं नातं किंवा एखादी गोष्ट आपण आयुष्यात जीवापार जपतो ना, तेच सगळ्यात आधी संपत. अगदी खरंय. माझं पण अगदी हेच मत आहे. पण याचीच दुसरी बाजू म्हणजे आपण एखादी वस्तू जीवापाड जपतो आणि मग ती वस्तू आपल्याला सोडून गेली किंवा ती तुटली तर तेव्हा जो त्रास होतो ना तो भयंकर. यू सेड इट. पण मग काय करायचं? काहीच जपायचं नाहीये. जपायचं स्वतःला.
स्वतःला जपावच लागतो. पण मग तो स्वार्थ झाला. तो कुणाला चुकलाय ग? आणि तो थोडाफार असावा. बघ ना, आपण विमानातून प्रवास करतो तेव्हा एक घोषणा होते, हवा का दबाव कम होने पर ऑक्सीजन मास अपने आप नीचे आएंगे, उसे पहले खुद को लगाइए, उसके बाद बगल में बैठे पैसेंजर की सहायता करें. करें. आपण विषयाला कुठन सुरुवात केली होती, स्वतःला का जपावं, बरोबर आहे? तर त्याचं उत्तर आहे की तू जगली तर तुझा पार्टनर जगणार, तू खचलीस तुझा पार्टनर खचणार. म्हणून स्वतःला जगवायला हवं. खरंय, पटतंय मला. आता मला भूकंप झाला की छत कधी कोसळत, ज्या भिंतींवर ते छत उभे आहे त्या भिंती कमकुवत असल्या तर घराच्या आणि मनाच्या भिंती या कायम भक्कमच असायला हव्या. चाय? कितना टाइम लगत आहे? तू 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 हो मी अगं मी देवळातून येताना तो टपरीवाला आत येताना दिसला. मी म्हटलं त्याला, क्या रे किसके पास? पर म्हणे तो लंबू प्रिन्सिपल आहे ना, उसके पास. मग मी म्हटलं त्याला, वो लंबू आहे ना, मैं उसकी बीवी हूं, दे इधर. अरे रे दीदी, अगं निखिल आज लवकर गेलाय, तो तुला फोन करणार होता. बर, मी पण लवकर निघेन म्हणते, चल मग आवरून घेऊ. चला भेटू नंतर. भेटत राहू. बाय बाय. बाय. कोण आहात तुम्ही? तुम्हाला काव्य आणि निखिल च्या अफेअर बद्दल माहिती आहे? तुम्हाला पण माहिती? हो, मला ही कल्पना आहे थोडी. आपण दोघ विधीला एकच आशय समजवत होतो ना, बरोबर? राईट. स्वतःला कणखर बनव. भूकंपाचं उदाहरण देऊन तुम्ही तिला येणाऱ्या संकटाची चाहूल दिली. येस. खरंच कोण आहात तुम्ही? खोट सांगून तुम्ही? खोट नाही बोलत, मी विनोदच आहे. इनफॅक्ट विश्वासचा बाबा. विश्वास? काव्याचा नवरा विश्वास. हे सगळं थांबायला हवं. विधीला हे सगळं समजायच्या आत थांबायला हवं. कस? नाही परत कस? मी आशा सोडणार नाही आणि हट्टही नाही. आणि आज दुसरा प्रसादच नाही, सहा धागाही दिलाय. नाही, मी या गोष्टींवरती विश्वास नाही ठेवत. नको ठेवूस. काही गोष्टी समोरच्याला बरं वाटावं म्हणून कराव्या. अगं त्यामागे सुद्धा अध्यात्माची भावना असते, पूजा असते. खरंय. नमस्कार करते. बघ, मला आता लवकरच गोड बातमी ऐकायला मिळेल. हा स्वप्न? हो निघाली, ठरलेल्या जागी भेटू. ओके बाय. आपण इथेच थांबतोय का फ्लॅट वर जातोय? नको फ्लॅट वर,
आपण इथे पार्किंग मध्ये थांबूया. निखिल, तू विधीला भेटायला का गेला होतास? तू मला काहीच बोलला नाहीस. तूही मला काहीच सांगितलं नाहीस. तुला माहिती होत विश्वास तिकडे येणार म्हणून. ऑफकोर्स नॉट, त्यांनी मला नव्हतं सांगितलं. म्हणजे आपण तिघ तिकडे एकाच वेळी पोहोचणं हा काय कोइन्सिडन्स होता? हो य, आपण काय लपत होतो तिघ एकमेकांपासून? हेच होणार आहे आपल्यात. आपण एकमेकांशी खोटं वागत राहणार. तू का आली होतीस तिकडे? अरे तुझे बाबा ऑफिसला आले होते ना, मला काळजी वाटली. कुणाची? तुझ्या घरी विधीला आपल्याबद्दल समजलं तर तिला सहन होणार नाही. ती तमाशा करेल आणि तू माझ्यापासून लांब जाशील. मी कुठेही जाणार नाहीये. आपल्यामधलं सगळं संपून सुद्धा मी तुझ्या समोर असेल. पण काव्या, मला विधीची काळजी, म्हणून मी हे सगळं थांबवायचं म्हणतोय. ती काय करेल याचा विचार मी करतोच आहे, पण मला नंतर जॉब सोडावा लागला तर? निखिल, तिला नाही समजणार. मी तुला सांगितलं ना, मी तिला फोन करणार नाही, तिला भेटणार नाही, तिला मेसेज करणार नाही, नथिंग. तू माझ्यापासून लांब जाऊ नको निखिल, प्लीज. काव्या, आपल्यात हेच होत राहणार. तुला त्रास होणार, मला त्रास होणार, विधी दुखावली जाणार, अपॅरेंटली विश्वास सुद्धा दुखावला जाणार. प्रेम करणारी माणसं दुखावली तर मी समजू शकतो, पण आपल्यावर विश्वास ठेवणारी माणसं दुखावली ना तर आपल्या प्रेमाची किंमत त्यांनीच मोजल्यासारखं आहे. म्हणूनच सांगतोय, आपल्याला थांबायला हवं. ठीक आहे, आपण नको फ्लॅटवर भेटायला, आपण ऑफिसमध्ये भेटू, बोलू, निदान एकमेकांच्या समोर तर राहू. निखिल, मला सवय झाली आहे तुझी, मला सोडून जाऊ नकोस. काव्या, मी कुठेही जाणार नाहीये. आपण एकत्र राहून ही सवय मोडू, ओके? हळूहळू ही सवय मोडू. नाही काव्या, मला सुद्धा तुझी तितकीच सवय झालीय. असं नको करूस. We'll be right back.